तर मान्सून रखडल्याचा फटका हा आता पुढच्या सगळ्याच नियोजनाला बसतोय. भाजीपाला त्यामुळे चांगलाच महागलेला आहे. अर्धा जून महिना उलटलेला आहे तरीही पावसानं हजेरी लावलेली नाही आणि त्यामुळेच भाजीपाल्याचे दर चांगलेच कडाडलेले आहेत. भाजीपाल्याची आवक घटली आणि त्यामुळेच भाजीपाला 50% त्याचे दर हे कडाडलेले आहेत. तर याच संदर्भात मुंबईतल्या भायखळा भाजी मार्केटमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी. पावसाने दांडी मारल्यामुळे भाज्यांचे दर देखील आहे ते वाढलेले पाहायला मिळतात. मी सध्या भायखळा येथील भाजी मार्केटमध्ये आहे आणि थेट बघू शकतो ही भाज्या आहेत आणि या भाज्यांचे दर आहे ते गगनाला भिडलेले पाहायला मिळतात. भाज्यांची आवक कमी झाल्यामुळे भाज्यांचे हे दर आहे ते वाढलेले आहे आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर भाजी मार्केटमधले गणेशजी काय सांगाल, कशा पद्धतीने हे सगळे दर वाढलेले आहेत, किती टक्क्याने हे सगळे दर वाढलेले आहेत? जवळजवळ 50% हे रेट वाढलेले आहेत. अमृत नोनी पॉवर प्लस यामध्ये असलेल्या नोनी फळामुळे ते फक्त आपली इम्युनिटी वाढवत नाही तर दिवसभर आपल्याला ताजतवानं ठेवतो. माझ्या उत्तम आरोग्याची नस अमृत नोनी पॉवर प्लस. ची गोष्ट, पाऊस नसल्यामुळे आवक एवढी कमी झालेली आहे की जी 16 रुपये किलो टोमॅटो होती त्यात 40 ते 45 रुपये किलो झालेली आहेत. कोबी असेल, कोबी 12 रुपये किलो होती, आज जवळजवळ 30 रुपये किलो झालेली आहे. फ्लॉवर, फरसी हे सर्व भाज्या जवळजवळ नाहीच आहेत. पावसांमुळे आणि कुठेतरी ज्या पद्धतीने पाऊस कमी पडतोय आणि त्यामुळे याचा फटका आहे तो आता भाजीपाल्यावर होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे भाजीपाल्यांची आवक आहे ती कमी झालेली आहे. या आवक कमी झाल्यामुळे दर आहेत ते गगनाला भिडलेले पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी उंबरकरसह गणेश कवडे, Zee24 आज मुंबई. तर आता या भाजीपाला महागल्यामुळे गृहिणींना बजेट करताना, बजेट तयार करताना चांगलीच त्यांची कसरत होणार आहे. छत्रपतींचा विचार म्हणजे